अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर तालुक्यातील चिंचोली पिंपरी गावच्या समस्त रेशन कार्ड धारकांच्या वतीने आज जामनेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार अरुण शेवाळे यांना निवेदन देण्यात आले। या गावचे स्वस्त धान्य दुकानदार रेशन कार्ड धारकांना फक्त गहू आणि तांदूळ वाटप करत असून हरभरा डाळही वितरित करत नसल्याचा आरोप करत स्वस्त धान्य दुकानात मे महिन्यातील मिळालेल्या धान्याची माहिती मिळण्याबाबतची मागणी या निवेदनात करण्यात आली आहे। नमस्कार, जामनेर तालुक्यातील चिंचोली येथील काही रेशन धारकांना रेशन कार्डावरती रेशन न मिळाल्याबद्दल त्यांनी आज तहसीलदार अरुण शेवाळे यांना निवेदन दिलेले आहे, तर याबाबतची अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत। माझं नाव अनिल बाबूराव दाभाडे, चिंचोली गावातील एक सामाजिक कार्यकर्ता। मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये डाळ आली होती आमच्या गावापासून 1 किलोमीटर अंतरावर, डाळ उतरवली गेली, फक्त गहू आणि तांदूळ वाटले गेले होते। मी आवाज उठवला, त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी डाळ गावामध्ये वाटली होती। आता तसंच कोरोना महामारीमध्ये आमच्या इथे मका, ज्वारी, गहू, तांदूळ आणि डाळ हे फुकटाचं धान्य सरकारने दिले, परंतु याने गहू आणि तांदूळ हे दोनच गोष्टी वाटल्या। मी माझ्या घरचा कोटा घ्यायसाठी गेलो तेव्हा मी त्याला विचारले की बा या पावतीमध्ये गहू, तांदूळ आणि 1 किलो डाळ अशी पावती त्याने काढली। मी म्हणलं पावती दे मला, त्याने मला पावती दिली नाही। असे बरेच 5-6 लोक माझ्याकडे आले, म्हणे बा डाळ येले कोठ्यामध्ये, तर हा देत नाही म्हणे बा। तर मी त्याच्याकडे तक्रार घेऊन गेलो, बा डाळ का वाटली नाही म्हणे मामा, कमी डाळ आली। म्हणलं चिठ्ठीवर डाळ कशी काय 1-1 किलो कमी बा, तर तो मला उडूमतुडूम बोलायला लागला, पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला 1 किलो डाळ देऊ म्हणे 2-4 दिवसानं। तर मी गावामध्ये गावातील नागरिक म्हणून, माझ्या घरची बाई ग्रामपंचायत सदस्य ह्या नात्याने माझ्या घरी 5-6 लोक आले, त्यांनी मला सांगितलं डाळ बा रेशनिंग दुकानामध्ये आहेस, कार्डावर बी ऑनलाईन दिसते दिलेली। तर गावातील मेन पोलीस पाटील यांच्या मोबाईलमध्ये बघितली, म्हणे माझ्याच कार्डातून मी बघतो म्हणे ती डाळ वाटली का। वसंता जगन लोखंडे पोलीस पाटील त्यांनी रेशन कोटा घेऊन गेले, त्यांनी सांगितलं की मला गहू आणि तांदूळ हे दोनच गोष्टी दिल्या बा। म्हटलं पाटील बा तुम्ही ती डाळ दिसते, हो म्हणे माझी पण डाळ दिसते बा, तर ऐकत नाही म्हणे बा, 1 क्विंटल डाळ येईल आली पडेल दिसते फक्त तिथे, असे 350 कार्ड आमच्या इथे, तर डाळ का वाटता नाही बा, का गोर करता असं। ऑगस्ट महिन्यामध्ये अशीच डाळ आली होती, वाटली म्हणणे होती, तर मी आवाज उठवला तर प्रत्येकाच्या घरी 1-1 किलो डाळ त्यांनी दिली, नाही तर म्हणलं मी पुढे आवाज उठवेन। एवढे किती महिन्यांपासून नाही भेटलेलं हे या महिन्यात कोरोना महामारीचा सरकार फुकट कोठा देऊ राहिले, तर तिच्यामध्ये कमी देऊ राहिले। अत्युदयवाल्याला 35 किलो धान्य आहे, तर 20 किलो नंदाबाई साळवे, देवचंद साळवे सामक्ष गावामध्ये येऊन अत्युदय कार्डावाल्यांची चौकशी करा अशी माझी विनंती आहे। महामारीमध्ये वा असं करू नका, खाऊ नका, गोरगरिबांचं सरकार देऊ राहिलं खा बा। तर असे 350 सह्या मी गावातून तहसीलदारांना निवेदन दिले आणि ह्या सड्या 300 सह्या तर माझ्या अर्धाची चौकशी व्हावी अशी मी तहसीलदाराला सांगितले, गोरगरिबाचं धान्य मिळावं या एवढीच विनंती माझी। आत्ताच आपण त्यांच्याकडून याबाबतची माहिती जाणून घेतली आहे, तर सरकारकडून मिळणारे जे रेशन आहे ते त्यांना पूर्ण मिळत नाही आहे, तर फक्त गहू आणि तांदूळ दिलेले आहे, मात्र त्यादेखील कपात केलेली आहे असे त्यांनी आपणास सांगितलेले आहे। कॅमेरामॅन सुप्रू जाधवसह मी प्राजक्ता खरे, जेबीएन महाराष्ट्र न्यूज जामनेर। भेटू, तोपर्यंत पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र न्यूज। नमस्कार।